मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत देशपांडे, डिजिटल विज्ञान या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पुनर्रचित सेतू अभ्यासक्रम 2022-23 यामध्ये विषय सामान्य विज्ञान वर्ग 8 या वर्गातील उत्तर चाचणी याविषयी आपण माहिती मिळवणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या शाळेमध्ये ही उत्तर चाचणी घेतली असेलच, त्यानुसार या उत्तर चाचणीची आन्सर की काय आहे, ह्यांची नेमकी उत्तरं काय आहेत याविषयी आपण माहिती मिळणार आहोत. आणि त्यानुसार जे विज्ञान शिक्षक मित्र आहेत माझे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आन्सर की म्हणून अत्यंत उपयोगी पडेल, त्यानुसार आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी सेतू अभ्यासक्रमामधील ही उत्तर चाचणी आहे, वर्ग असेल 8, परंतु ही उत्तर चाचणी किंवा आपला सेतू अभ्यासक्रम इयत्ता 7 अभ्यासक्रमावर आधारित आहे. विषय आहे सामान्य विज्ञान, यासाठी गुण आहेत 19 आणि विद्यार्थ्यांना ही उत्तर चाचणी सोडवण्यासाठी 1 इतका वेळ दिला जाणार. परत या ठिकाणी काही सूचना दिल्या आहेत मित्रांनो. सूचना क्रमांक 1, आपल्याला सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. उजव्या बाजूचे कंसातील अंक गुण दर्शवत आहेत. सूचना क्रमांक 3, आवश्यक तिथे अचूक नामनिर्देशित आपल्याला आकृती काढायची आहे. सूचना क्रमांक 4, प्रत्येक बहुपर्यायी प्रश्नासाठी अचूक उत्तराचा केवळ पर्याय क्रमांक आपल्याला लिहिणे आवश्यक आहे. त्यामधील पहिला प्रश्न, प्रश्न पहिला, पुढील प्रश्नाची उत्तरे लिहा, हा 5 असेल मित्रांनो. त्यामधील पहिला उपप्रश्न, कॅल्शियमची रासायनिक संज्ञा लिहा. तर कॅल्शियमची रासायनिक संज्ञा आहे ती म्हणजे Ca. पुढे दुसरा उपप्रश्न, पुढील सहसंबंध पूर्ण करा. श्राव्यध्वनी ज्याची वारंवारता दिली मित्रांनो 20 Hz ते 20,000 Hz या वारंवारतेमधील ध्वनीला श्राव्यध्वनी असं म्हणत असतो आपण, कारण या दरम्यानच्या वारंवारतेचा ध्वनी आपल्याला ऐकू येतो. मानवी कानाला हा ध्वनी ऐकू येतो, म्हणून त्याला काय म्हणायचं, श्राव्यध्वनी. पुढे 20,000 Hz जास्त वारंवारतेचा ध्वनी याला काय म्हटलं जातं, तर याचं नाव आहे श्राव्यातीत ध्वनी, आणि हा देखील आपल्याला ऐकू येत नाही. त्यानंतर पुढे उपप्रश्न क्रमांक 3, ओळखा पाहू मी कोण, माझा समावेश कोणत्या पोषण प्रकारात करत. तर इथे काय सांगितले बा, की मी डोक्यावरील केसांमध्ये राहते व रक्त शोषून अन्न प्राप्त करते. तर या जीवाचं नाव आपल्याला सांगायचं सुरुवातीला, ही आहे उवा, आणि याचं पोषणाचा प्रकार आपल्याला सांगायचं. पोषणाचा प्रकार असेल बाह्य परजीवी पोषण. पुढे जाऊया उपप्रश्न क्रमांक 4, खालील रासायनिक समीकरण पूर्ण करा. तर मित्रांनो, हे जे समीकरण आहे यामधील आपल्याला 2 एक अभिक्रियाकारक दिले, दुसरा अभिक्रियाकारक आपल्याला द्यायचं. 2 उत्पादितांपैकी 1 उत्पादित आपल्याला दिले, दुसरं आपल्याला लिहिणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी 6 कार्बन डायऑक्साईडची रेणू आहेत, अधिक इथं काय येईल 6 H2O. उत्पादित काय असेल मित्रांनो, C6H12O6, ह्यालाच आपण काय म्हणतो, ग्लुकोज. हे काय आहे, ग्लुकोज आहे. आणि त्यानंतर पुन्हा 6 ऑक्सिजनचे रेणू इथं बाहेर पडतात. म्हणजे ही अभिक्रिया कोणती आहे मित्रांनो, ही अभिक्रिया आहे प्रकाश संश्लेषणाची. मग या ठिकाणी आपण लिहू शकतो हा इथं सूर्यप्रकाश, आणि त्यानंतर इथं हे हरित द्रव्य. त्यानंतर पुढे उपप्रश्न क्रमांक 5, सोबतच्या चित्रातील तारका समूह ओळखून त्याचे नाव लिहा. तर चित्र दिले मित्रांनो, तर हा जो तारका समूह आहे याचं आपल्याला नाव द्यायचं आहे, तर हा आहे मृग नक्षत्र. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 2, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणती 3, हा 6 प्रश्न आहे. प्रत्येक 1 उपप्रश्न 2 असेल. पहिला उपप्रश्न, असे का घडते, सूर्योदय किंवा सूर्यास्ताच्या वेळी सूर्य तांबडा दिसतो. त्याचं कारण आपल्याला सांगायचं, पहाटे म्हणजे सूर्योदयाच्या वेळी सूर्य क्षितिजाच्या अगदी जवळ असल्याने सूर्यप्रकाशाला निरीक्षकापर्यंत पोहोचण्यासाठी बरेचसे अंतर पार करावे लागते. वातावरणात तांबड्या प्रकाशाच्या तुलनेने निळ्या आणि जांभळ्या प्रकाशाचे विकिरण सर्वाधिक जास्त होते, आणि या परिस्थितीमध्ये क्षितिज व निरीक्षक यांच्या दरम्यान वातावरणाची जाडी ही जास्त असल्याने सूर्यप्रकाशाच्या मार्गातून निळ्या व जांभळ्या प्रकाशाचे बाजूला विकिरण होते, आणि निरीक्षकापर्यंत पोहोचणारा जास्तीत जास्त प्रकाश हा तांबडा व पिवळ्या रंगाचा असल्याने आकाशाचा रंग हा लालसर नारंगी दिसतो. म्हणून पहाटे सूर्य आपल्याला लालसर नारंगी हा भासत असतो. पुढील उपप्रश्न क्रमांक 2, चित्रातील प्राण्याचे नाव द्विनाम पद्धतीने लिहा. म्हणजे आपल्याला प्रजाती लिहायची अगोदर. प्रजाती काय असेल मित्रांनो, प्रजाती आहे बोस,
आणि जाती काय असेल? टॉरस. तर हे टॉरस ही त्याची प्रजाती आहे. उपप्रश्न क्रमांक 3, खाली दिलेले बदल कोणत्या प्रकारात मोडतात हे आपल्याला लिहायचं आहे. विरघळणे हा बदल कोणता मित्रांनो? सोपा आहे. हा भौतिक बदल असेल. आणि आकाशातून उल्का पडणे, आता बरेच जण म्हणतील हा नैसर्गिक बदल आहे. ठीक आहे, नैसर्गिक बदल आहे, परंतु हा अनावर्ती बदल आहे. म्हणजे एकदा उल्का पडल्यानंतर पुन्हा या उल्का कधी पडतील ह्याची शक्यता आपण वर्तवू शकत नाही, त्यामुळं हे अनावर्ती बदल देखील आहे. पुढे कंसात दिलेल्या राशींचे अदिश राशी व सदिश राशी या गटांमध्ये वर्गीकरण करा. मी या ठिकाणी कोणत्या राशी दिल्यात? क्षेत्रफळ, वेग, वजन, चाल, विस्थापन, अंतर आणि त्यानंतर वस्तुमान. या जी भौतिक राशी आहेत यांचं वर्गीकरण दोन गटामध्ये करायचं आहे, अदिश आणि सदिश. ठीक आहे, तर अदिश राशीमध्ये काय काय येईल? अंतर, चाल, वस्तुमान आणि क्षेत्रफळ. सुरुवातीला अदिश आणि सदिश राशी म्हणजे काय हे देखील समजून घेऊया. तर भौतिक शास्त्रामध्ये ज्या राशी आहेत, या बऱ्याचशा राशी इथं कंसात दिल्यात मित्रांनो, तर एखादी राशी व्यक्त करण्यासाठी जर आपल्याला दिशेची आवश्यकता असेल तर ती राशी असते सदिश. आणि काही भौतिक राशी अशा असतात की त्या व्यक्त करण्यासाठी दिशेची आवश्यकता नसते, त्यांना म्हणायचं अदिश राशी. तर या सर्व अदिश राशी आहेत. त्यानंतर सदिश राशी कोणती आहे? वेग, विस्थापन आणि वजन. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 3. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणती? 3. आणि यामधील एक उपप्रश्न 3 गुणांसाठी असेल, त्यामुळे प्रश्न क्रमांक 3 हा 9 गुणांसाठी असेल मित्रांनो. तर यामधील पहिला उपप्रश्न, आकृतीत दर्शवलेल्या भागांची नावे ओळखून त्यांची कार्य लिहा. तर या आकृतीमध्ये जे नावं दर्शवलेले आहे त्या ठिकाणी अ याचं नाव आपल्याला सांगायचं आणि कार्य, त्यानंतर ब आणि त्यानंतर क. आपण एक एक करून या प्रत्येक भागाची नावे घेऊया. सुरुवातीला नाव काय हे आकृत आहे मित्रांनो. त्यानंतर ब काय असेल? ब आहे जठर. त्यानंतर क काय असेल? हे आहेत मोठी आतडे. ठीक आहे, प्रत्येकाचं कार्य समजून घेऊ नावं घेतल्यानंतर. आता यकृताचं कार्य पहा. शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी ही यकृत आहे. तिच्या खाली पित्ताशय असतो. इथं हा आहे पित्ताशय. त्यात निर्माण झालेला पित्तरस, म्हणजे यकृतामध्ये निर्माण झालेला पित्तरस साठवला जातो. आता पित्तरसामुळे काय होतं? तर पित्तरसामुळे स्निग्ध पदार्थांच्या पचनास मदत होते. यासोबतच यकृत ग्लुकोजचा साठा करतो. जे पित्तरस स्त्रावलं जातं यकृतामार्फत जे पित्ताशयामध्ये साठवलेलं आहे, तर पित्तरसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे क्षार असतात आणि यामुळे पचन सुलभ होण्यास हा पित्तरस मदत करत असतो आणि अन्नाला तो आम्लारयुक्त करत असतो. त्यानंतर आकृतीमध्ये दुसरा भाग दिला ब, तो म्हणजे जठर. चला जठराचं कार्य समजून घेऊया. जठर काय करतं? जठर हा अन्ननलिकेचा पिशवीसारखा भाग असतो. जठराच्या भित्तिकेत जाठर ग्रंथी असतात, त्यांच्यापासून जाठर रस स्त्रावतो. हा 3 प्रकारचा जाठर रस असतो. मग यामध्ये हायड्रोक्लोरिक आम्ल, पेप्सिन व म्युकस हे 3 जाठर रस आहेत. जठरामध्ये अन्न घुसळले जाते, एकमेकामध्ये मिसळले जाते आणि त्यामध्ये मग लगेच जाठर रस देखील मिसळला जातो. जठरामध्ये अन्न आम्लधर्मी होते. पेप्सिन या विकरणामुळे आहारातील प्रथिनांचे प्राथमिक विघटन होते. म्युकसने जठराच्या आतल्या त्वचेचे रक्षण होते. जठरात अन्नाचे पातळ मिश्रण तयार होते. हे लहान आतड्यामध्ये मग पुन्हा पाठवले जाते अथवा पुढे सरकते. त्यानंतर पुढील भाग आहे तो म्हणजे मोठे आतडे. मोठे आतडे हे सुमारे 1.5 मीटर इतक्या लांबीचे असतात. पचलेल्या अन्नातील पाण्याचे शोषण या मोठ्या आतड्यामध्ये होते. या मोठ्या आतड्यामध्ये अपेंडिक्स हा एक छोटासा भाग असतो जो पचनामध्ये कोणतेही कार्य करत नाही. न पचलेले अन्न आणि पचलेल्या अन्नातील उर्वरित घन भाग मोठ्या आतड्यातून नंतर गुदद्वारा मार्फत शरीराच्या बाहेर टाकला जातो. त्यानंतर उपप्रश्न क्रमांक 2, पुढील तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी संयोग दिलेत, त्यांचे रेणूसूत्रे आपल्याला लिहायचेत आणि त्या रेणूसूत्रामध्ये समाविष्ट असलेल्या मूलद्रव्यांची नावे देखील आपल्याला इथं लिहिणे आवश्यक. अशा प्रकारे हा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा. संयोग आहे सल्फ्युरिक आम्ल. सल्फ्युरिक आम्लाचं रेणूसूत्र H2SO4. समाविष्ट मूलद्रव्ये कोणती असतील? हायड्रोजन, सल्फर आणि ऑक्सिजन. त्यानंतर धुण्याचा सोडा सोडियम कार्बोनेट, तर NaHCO3 हे झालं या धुण्याच्या सोड्याचं रेणूसूत्र. यामधील समाविष्ट मूलद्रव्यांची नावे सोडियम, हायड्रोजन, कार्बन आणि ऑक्सिजन. त्यानंतर साखर C12H22, O11 म्हणजे C12, हायड्रोजन 22, ऑक्सिजन 11. समाविष्ट मूलद्रव्य काय आहेत मित्रांनो?
कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन। त्यानंतर पुढे जाऊया उपप्रश्न क्रमांक 3, चुंबकीय बलेरेशनचे गुणधर्म आकृतीच्या सहाय्याने स्पष्ट करा। तर या ठिकाणी आकृतीमध्ये तुम्ही पाहतात हे जे दोन चुंबक आहेत यांच्या मार्फत हे जे रेषा इथे दाखवले आहेत याला म्हणायचं बलरेषा किंवा यालाच विकर्ष रेषा असं देखील म्हटलं जातं। ह्यांचे आपण गुणधर्म पाहूया। पहिला गुणधर्म, चुंबकीय बलरेषा नेहमी उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवापर्यंत जातात। लक्षात घ्या, तर उत्तर ध्रुवाकडून तयार होऊन या चुंबकीय बलरेषा या दक्षिण ध्रुवाकडे जात असतात। दुसरा गुणधर्म, चुंबकीय बलरेषा एखाद्या स्प्रिंग सारख्या ताणलेल्या अवस्थेमध्ये असतात। चुंबकीय बलरेषा एकमेकांना दूर ढकलत असतात। त्याचबरोबर चुंबकीय बलरेषा एकमेकांना कधीच छेदत नाहीत। आणि शेवटचा गुणधर्म, चुंबकीय बलरेषांची एखाद्या बिंदूपाशी असणारी संख्या ही त्या ठिकाणच्या चुंबकीय क्षेत्राची तीव्रता ठरवते। जितक्या अधिक चुंबकीय बलरेषा तितका अधिक त्या ठिकाणचं चुंबकीय क्षेत्र असतं। त्यानंतर जाऊया पुढील प्रश्नाकडे, उपप्रश्न क्रमांक 4। येथे एक उदाहरण विचारले मित्रांनो, हा आपला या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न। एकसारख्या वेगाने चाललेल्या दुचाकी मोटरसायकलला थांबवण्यासाठी 500 न्यूटन बल लावले तरीही मोटरसायकल 6 मीटर चालून थांबली। या ठिकाणी किती कार्य झाले? म्हणजे एक मोटरसायकल आहे, ही मोटरसायकल थांबवण्यासाठी आपल्याला 500 न्यूटन इतकं बल लावलं, परंतु इतकं बल लावल्यानंतर देखील मोटरसायकल 6 मीटर अंतर पार करून पुढे जाऊन थांबली आहे। तर या दरम्यान झालेलं कार्य किती आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, येथे बल व विस्थापन यांच्या दिशा परस्पर विरुद्ध, म्हणजे या ठिकाणी ऋण कार्य झाले। म्हणजेच या ठिकाणी काय काय दिले ते शोधूया आपण सर्वात अगोदर। दिलेलं काय काय? बल दिले मित्रांनो, किती बल आहे? 500 न्यूटन। त्यानंतर विस्थापन किती झालं? 6 मीटर। परंतु या ठिकाणी बल आणि विस्थापनाची दिशा विरुद्ध, त्यामुळे इथं ऋण 6 मीटर असं आपण घेतलेलं आहे। त्यानंतर पुढे सूत्र काय आहे? सूत्र काय? कार्य बरोबर बल गुणिले विस्थापन। मग त्यानुसार सूत्र घेतलं आपण, डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस। एफ काय असेल? बल। विस्थापनासाठी आपण एस घेतलं, ठीक आहे। किमती ठेवूया 500 न्यूटन गुणिले 6 मीटर, दोन्हीचा गुणाकार 5 × 30, ठीक आहे 30 आले ना। उरलेले या 5 पुढील 3, 2 0 पुढे आपण देऊया तर उत्तर किती येईल? 3000 जूल। या ठिकाणी ऋण 3000 येईल। त्याचं कारण या ठिकाणी विस्थापनाची किंमत जी आहे 6, ही आपण ऋण घेतलेली आहे, त्यामुळे उत्तर किती येईल? ऋण 3000 जूल। तर इतकं कार्य त्या मोटरसायकलला थांबवत असताना करावं लागतं। तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वी पुनर्रचित सेतू अभ्यासक्रम यामधील उत्तर चाचणीचे सर्व आन्सर की यांची सर्व उत्तरे त्यांच्या स्पष्टीकरणासह अभ्यासले आहेत। नक्कीच याचा फायदा सर्व विज्ञान शिक्षकांना तर होईलच, ही उत्तर चाचणी तपासत असताना। आणि ज्या विद्यार्थ्यांनी ही उत्तर चाचणी दिलेली आहे त्यांना देखील या आन्सर कीच्या मदतीने, या व्हिडिओच्या मदतीने लक्षामध्ये येईल की आपल्याला किती मार्क्स मिळतील। तर मित्रांनो, अशाच प्रकारचे वेगवेगळे शैक्षणिक अपडेट व विज्ञान विषयाचे व्हिडिओज मिळवण्यासाठी नक्कीच आपल्या डिजिटल विज्ञान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।